Hello student, good morning. Today we start the unit number 3, that is decision making and branching statement. Okay. First we see what is meant by decision making statement. When you are repeating the important section of the program or selecting a particular section from the program, at that time we are considering as a condition basis of that particular execution of the program, that kind of statement are called as decision making statement. Okay, this is also called as control statement or control the flow of execution. Okay, after that it execute a program until a specified condition is met. In this C programming, if you want to check any condition and with the help of that condition you are executing your program execution, that kind of statements are called as conditional statement also, or it is also known as control statement also. Okay, now that a statement are differentiated into format. First is decision making and branching, and second one is decision making and looping. First we see decision making and branching. In the programming, the order of execution of instruction may have to be changed depending on a certain condition. जिथे decision making आणि branching statementचा use होतो, that statement is nothing but की ज्या स्टेटमेंटमध्ये आपल्याला एखादी condition check करून आपल्या programचं execution flow डिपेंड करावं लागतं, त्या स्टेटमेंटला डिसिजन मेकिंग अँड ब्रँचिंग स्टेटमेंट असं म्हटलं जातं. दिस इनवॉल्व्स अ काइंड ऑफ डिसिजन मेकिंग टू सी वेदर अ पर्टिक्युलर कंडिशन हॅज ऑकर्ड ऑर नॉट, अँड देन डायरेक्ट द कम्प्युटर टू एक्झिक्यूट सर्टन इन्स्ट्रक्शन अकॉर्डिंगली. देर आर डिफरंट टाईप्स ऑफ डिसिजन मेकिंग स्टेटमेंट, decision making and branching and decision making and looping. Again, decision making and branching is divided into different types. First is if statement, switch statement, conditional operator statement and go to statement. जिथे decision basis वरती means एखाद्या condition वरती तुमचा program चा execution depend आहे, त्या टाईपचे प्रोग्राम करण्यासाठी तुमच्याकडे चार टाईपचे स्टेटमेंटचा यूज करून तुम्ही प्रोग्रामिंग करू शकतात. लाईक इफ स्टेटमेंट, switch statement, conditional operator statement and go to statement. And decision making and looping, जे statement आहे that is again divided into three types, while loop, do while loop and for loop. We see one by one the detail of this type. According to that you know how to use the decision making statement in the C program. Okay, so first we see from the decision making and branching if statement. The if statement is the powerful decision making statement. It is used to control the flow of execution of the statement. When decision making in a program, they are simply the result of computation in which the final result is either true or false. If statements are used करून आपण जर प्रोग्रामचा यूज प्रोग्राम लिहित असू, that program will be give the result either true or false type. Okay, the value 0 is considered to be false in program. For any positive or negative value it is considered to be true. Okay, जर एखादा असा प्रोग्राम तुम्हाला बघायचा असेल की ज्यावरती तुम्हाला नंबर चेक करायचा असेल की तो पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे, अकॉर्डिंग टू दॅट रिझल्ट यू हॅव टू चेक युअर नंबर विल बी ग्रेटर दॅन 0 ऑर लेस दॅन 0. मीन्स जिथे तुम्हाला त्या नंबरची व्हॅल्यू चेक करावी लागते, जर लेस दॅन 0 असेल मीन्स इट गिव्ज युअर नंबर इज निगेटिव्ह, अँड ग्रेटर दॅन 0 असेल तर इट गिव्ज नंबर इज पॉझिटिव्ह. ओके, अजून एक जनरल रुटीनचं एक्झाम द्यायचं ठरलं फॉर द डिसिजन मेकिंग स्टेटमेंट, तर जसं आपण एखाद्या एक्झामनंतर कुठेतरी पिकनिक प्लॅन करायचा प्रयत्न करतो, तर पिकनिक प्लॅन करण्यासाठी आपल्याकडे ऑप्शन्स भरपूर असतात, बट त्यासाठी लागणारे जे काही एक्सपेंडिचर आहे, खर्च आहे, त्यासाठी लागणारे पैसे आपण पॅरेंट्सकडनं घेतो. तर पॅरेंट्सकडनं जी मनी आपल्याला मिळाली आहे, जो अमाऊंट ऑफ मनी मिळाला आहे, दॅट अमाऊंट ऑफ मनी विल बी डिसाइडेड व्हेअर टू गो फॉर द पिकनिक. तर अशी कंडिशन की जिथे आपल्याला मनी रिसीव्ह केल्यानंतर मनी बेसिसवरती
किंवा पैशांवरती आपण आपल्या पिकनिकच्या जो टास्क आहे तो परफॉर्म करणार आहोत, तर त्या वेने प्रोग्रामला सॉल्व करण्यासाठी आपण सी प्रोग्रामिंगमध्ये डिसिजन मेकिंग स्टेटमेंटचा यूज करतो. ओके, सो देर आर मल्टिपल डिसिजन मेकिंग इफ स्टेटमेंट. फर्स्ट इज सिंपल इफ, सेकंड वन इज इफ एल्स, थर्ड वन इज नेस्टेड इफ एल्स, एंड लास्ट वन इज एल्स इफ लॅडर. वी सी वन बाय वन. फर्स्ट सिंपल इफ स्टेटमेंट, इट इज यूज टू कंट्रोल द फ्लो ऑफ एक्झिक्युशन ऑफ द स्टेटमेंट अँड ऑल्सो टू टेस्ट लॉजिकली वेदर द कंडिशन इज ट्रू ऑर फॉल्स. इफ स्टेटमेंटमध्ये आपण अगेन कंट्रोल फ्लो करतो एक्झिक्युशनचं अँड टेस्ट करतो कंडिशन. जर ती कंडिशन ट्रू असेल तर आपण त्या पर्टिक्युलर ब्लॉकला एक्झिक्यूट करतो आणि जर फॉल्स असेल तर आपण त्या ब्लॉकपासून एक्झिस्ट करतो. मीन्स सिम्पल स्ट्रक्चर आहे इफ स्टेटमेंटचं. इट ओनली चेक द कंडिशन. ओके, अँड इफ दॅट कंडिशन इज ट्रू गो टू दिस ब्लॉक एक्झिक्यूट इट, अदरवाईज एज इफ कंडिशन इज फॉल्स डिरेक्टली आउटसाइड द स्टेटमेंट विल बी एक्झिक्युटेड. हा झाला इफ स्टेटमेंटचा सिंटॅक्स किंवा स्ट्रक्चर. Now we see the flowchart for if statement. If the condition is true, then the statement of following executable X will be execute. इथे जी काही कंडिशन आहे, लाईक आपण चेक करतो आहे की मनी विल बी ग्रेटर दॅन 100, 100 पेक्षा जास्त पैसे दिले पप्पांनी, तर आपण काय करणार आहोत, एखादी वस्तू परचेस करणार आहोत. तर जर ती कंडिशन ट्रू असेल तर ह्या ब्लॉकमध्ये जो काही परचेसिंगचा टास्क आहे तो इथे कम्प्लीट होईल. जर ती फॉल्स असेल तर आपण ह्या कंडिशनमधून बाहेर पडून इथे ज्या काही स्टेटमेंट्स दिलेले असतील दॅट विल बी एक्झिक्युटेड ओवर हिअर. दिस इज कॉल्ड अ सिम्पल इफ स्टेटमेंट. नाव वी सी द वन एक्झाम्पल ऑफ सिम्पल इफ स्टेटमेंट. दिस इज द प्रोग्राम फॉर taking the input as a age and check whether you are adulthood or not. Then same declaration of header file as your general syntax of C programs told, like that declare the header file first, then write down the main function. Into the main function you are taking the value of age with the help of variable n. Now after taking the input value to the n variable, check the condition by using if statement only. The if मध्ये condition check करण्यासाठी if हा keyword लिहून आपण त्याच्या मागे जो काही ब्लॉक, जो काही फंक्शन लाईक स्ट्रक्चर लिहिले त्यामध्ये आपण कंडिशन चेक करणार आहोत. तर कंडिशन काय आहे, n इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 20. जर n हा तुमचा एज 20 पेक्षा जास्त असेल तर यू आर अडल्टहूड असा मेसेज तुम्हाला डिस्प्ले करायचा आहे. तर कंडिशन चेक केल्यानंतर त्या ब्लॉकमध्ये जो मेसेज डिस्प्ले करायचा आहे दॅट विल बी रिटर्न बाय युझिंग प्रिंट एफ फंक्शन. अँड इफ इट इज ट्रू देन इट विल प्रिंट द दॅट पर्टिक्युलर मेसेज, अदरवाइज एल्स. जर ती ट्रू नसेल तर डायरेक्ट आपण त्या स्टेटमेंटमधून बाहेर निघून प्रोग्रामला एंड करणार. असा हा प्रोग्राम आहे टू शोईंग द यूज ऑफ इफ स्टेटमेंट. ओके, नाऊ आउटपुटला जर मी इंटर नंबर एज 25 टाकलं तर कंडिशन ट्रू होते, मीन्स यू आर इन युअर अडल्टहूड. जर तुम्ही व्हॅल्यू जर 10 टाकली तर कंडिशन ट्रू नाही होणार, काहीच मेसेज डिस्प्ले होणार नाही, यू आर एंडिंग युअर प्रोग्राम ओवर हिअर. सो अकॉर्डिंग टू दिस वे यू चेक युअर एनी ऑप्लिकेशन बाय युझिंग सिम्पल इफ स्टेटमेंट. पण इफ स्टेटमेंटमध्ये ओनली कंडिशन ट्रू असेल तरच तुमचा प्रोग्राम जो काय रिझल्ट आहे तो मिळतो, अदरवाईज मिळत नाही. सो हा ड्रॉबॅक रिमूव्ह करण्यासाठी नेक्स्ट स्टेटमेंट इंट्रोड्यूस केले, दॅट इज नोन ॲज इफ एल्स स्टेटमेंट. नाऊ वी सी द इफ एल्स स्टेटमेंट जनरल सिंटॅक्स अँड हाऊ टू ड्रॉ द फ्लो चार्ट ऑफ इफ एल्स स्टेटमेंट विथ द हेल्प ऑफ एक्झाम्पल. सो फर्स्ट द सिंटॅक्स ऑफ इफ एल्स स्टेटमेंट इज लाईक दिस. इफ एल्स स्टेटमेंट इज अन एक्सटेन्शन ऑफ द सिम्पल इफ स्टेटमेंट. इफ स्टेटमेंटमधले ड्रॉबॅक रिमूव्ह करून त्याला एक्सटेंड करून नवीन टाईप जो जनरेट केला त्याला इफ एल्स स्टेटमेंट असं म्हटलं जातं. इन टू दॅट वी आर चेकिंग ट्रू कंडिशन, कंट्रोलिंग ट्रू कंडिशन ब्लॉक ऑल्सो ॲज वेल ॲज फॉल्स कंडिशन ब्लॉक ऑल्सो. सो सिंटॅक्स फॉर इफ एल्स स्टेटमेंट इज इफ, राईट डाऊन द कंडिशन इन टू द राऊंड ब्रॅकेट
After that condition satisfies, go to the block of statement execution if the condition is true. Otherwise, if condition is false, for that purpose, go to the else part and else will be executed the statement when condition is false. ज्यावेळेस कंडिशन फॉल्स असेल त्यावेळेस एल्स ब्लॉकमध्ये जो काही स्टेटमेंट लिहितो त्या एक्झिक्यूट करू शकता अँड अकॉर्डिंग टू वे कंडिशन ट्रू असली तरी तुमचा प्रोग्राम एक्झिक्यूट होतो, फॉल्स असली तरी तुमचा प्रोग्राम एक्झिक्यूट होतो आणि आउटपुट रिझल्ट डिस्प्ले करतो. ऑन दॅट बेसिस युअर प्रोग्राम कंट्रोल फ्लो विल बी प्रॉपरली हँडल बाय युझिंग इफ एल्स स्टेटमेंट. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रोग्राम लिहायचा आहे. सो फॉर दॅट पर्पज वी सी द फ्लो चार्ट. फ्लोचार्ट लिहिण्यासाठी जसं पहिल्या ह्याच्यात आपण टेस्ट कंडिशन केली होती विथ द हेल्प ऑफ डायमंड सिम्बॉल, इथे कंडिशन लिहिली होती लाईक एज शुड बी ग्रेटर दॅन 20. ओके, जर 20 मोठं एज असेल, ओके, दिलेलं एज 20 मोठा असेल तर कंडिशन ट्रू असेल तर गो टुवर्ड्स दिस स्टेटमेंट्स, मीन्स यू आर इन अडल्टहूड. अदरवाईज फॉल्स असेल तर ह्या स्टेटमेंटमध्ये जा आणि डिस्प्ले करा की यू आर इन नॉट अडल्टहूड. तर हियर बोथ कंडिशन आर सॅटिस्फाईड विथ द हेल्प ऑफ इफ एल्स स्टेटमेंट फॉर कंट्रोलिंग युअर फ्लो ऑफ एक्झिक्युशन. ट्रू असेल तरी रिझल्ट मिळतो आणि फॉल्स असेल तरी रिझल्ट मिळतो. दॅट इज द ॲडव्हान्टेजेस ऑफ इफ एल्स स्टेटमेंट. नाऊ वी सी वन एक्झाम्पल. ओके, हियर अगेन वी डिक्लेअर द हेडर फाईल ॲज already you see the general structure of C programming. Okay, same program is here for taking the input as a age, then age will be greater than or equal to 18 means you are eligible for citizenship. जसं आपण म्हणतो की 18 पूर्ण झाली तरच तुम्हाला मतदानाचा अधिकार मिळतो, तर अशा टाईपचा प्रोग्राम जर तुम्हाला करायचा असेल सीमध्ये, जर तुम्ही एखाद्या गावाचा डेटा स्टोअर करून त्याला डिस्प्ले करत असाल अशा कन्सेप्टमध्ये तुम्हाला त्याला सिटिजनशिप आहे की नाही चेक करायचं असेल, तर अशा काइंडच्या ॲप्लिकेशनला चेक करण्यासाठी आपण इफ एल्स स्टेटमेंटचा यूज करू शकतो. तर कंडिशन कशी चेक करणार, इफमध्ये एज शुड बी ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 18 असेल तर यू आर इलिजिबल फॉर सिटिजनशिप, हे स्टेटमेंट आपण इफ ब्लॉकमध्ये लिहिणार. अदरवाइज एल्स जर हे ट्रू नसेल, ओके, दिस इज द ट्रू कंडिशन अँड दिस इज द स्टेटमेंट फॉर फॉल्स कंडिशन, नसेल तर एल्स लिहायचं आहे. इफ एल्स हे दोघं कीवर्ड आहेत, यांचा ब्लॉक स्टेटमेंट इंडिकेट करतो की यामध्ये काय टास्क परफॉर्म केलं. जर ट्रू असेल तर काय टास्क परफॉर्म करायचं आहे की आउटपुट डिस्प्ले करायचं आहे बाय युझिंग प्रिंट एफ फंक्शन, दॅट इज यू आर इलिजिबल फॉर सिटिजनशिप. आणि जर नसेल तर नॉट इलिजिबल असा मेसेज द्यायचा आहे. दॅट मेसेज विल बी गिवन इन टू द एल्स पार्ट अँड देन गेट सी एच. सो इफ यू आर गिविंग द इनपुट ॲज अ एज 13 मीन्स यू आर नॉट इलिजिबल, युअर आउटपुट विल बी डिस्प्लेड अकॉर्डिंग टू दॅट. अगेन इफ यू आर रनिंग द प्रोग्राम अँड टेकिंग द इनपुट ॲज अ 20 मीन्स यू आर इलिजिबल फॉर citizenship. According to this way you are checking the any condition with the help of if else statement, and by the basis of if else statement your program control flow will be executed properly. So next type hota tyamadhe nested if else statement. Now what is mean by nested? Jasa apan mhanto ki nest gharta, jasa pilla gharta bandhun राहतात त्यामध्ये, पण ते घरट बांधताना त्यात एकात एक गोष्टी अडकलेल्या राहतात. सेम कन्सेप्ट हे नेस्टेड इफेल्समध्ये आहे. एका इफमध्ये आपण दुसरा इफेल्स कंबाईन करणं, अगेन त्या इफमध्ये दुसरा इफेल्स कंबाईन करणं, मीन्स वन इफेल्स हॅविंग अनदर इफेल्स, दॅट काइंड ऑफ प्रोग्राम स्ट्रक्चर इज नोन ॲज नेस्टेड इफेल्स. ओके, वेन अ सिरीज ऑफ if else statements are occurred in a program, we can write an entire if else statement in another if else statement, that is called as nesting if else statement. That this is the general syntax of if else statement. If condition 1, jar ti condition true asel to go to the block of statement, again in this block of statement check the if condition 2 and execute this statement. If it is not true, else part चेक दिस कंडिशन. ओके, मीन्स वॉट, जिथे आपण मल्टिपल कंडिशन चेक करायचे असतात
त्या सिच्युएशनला वी आर यूजिंग नेस्टेड इफ एल्स स्टेटमेंट. ह्या इ बट ऑलवेज रिमेंबर व्हेन एवर यू आर रायटिंग डाऊन द इफ इट हॅविंग द एल्स पार्ट ऑल्सो. ओके, कंपल्सरी इफ लिहिल्यानंतर त्याला एल्स पार्ट असणं गरजेचं आहे. सो दीज इफ हॅविंग दीज एल्स, दीज इफ हॅविंग दीज एल्स, अगेन इन टू दीज इफ दीज एल्स विल बी एक्झिक्युटेड. ओके, अशा पद्धतीने आपण इफ एल्स स्टेटमेंटला नेस्टेड इफ एल्स स्टेटमेंटमध्ये वर्कआउट करू शकतो फॉर चेकिंग द मल्टिपल कंडिशन्स. नाऊ सी द फ्लो चार्ट ऑफ नेस्टेड इफ एल्स स्टेटमेंट. फर्स्ट after taking the input, check first test condition. Okay, if it is true, if this is true, okay, this is the true, then again go to the next if else statement. This is the inner block of first if statement. Okay, means it is again having condition. If it is true, execute this statement, otherwise false, execute this statement. हा पहिल्या इफचा हा इनर नेस्टेड इफ एल्स झाला. अगेन जर ती कंडिशन ट्रू नसेल तर फॉल्समध्ये एक्झिक्यूट करा हा एल्स पार्ट. अगेन एल्स पार्ट हॅविंग इफ स्टेटमेंट. ओके, इट इज हॅविंग इफ स्टेटमेंट. इफ इट इज ट्रू एक्झिक्यूट धिस, अदरवाईज एल्स फॉल्स एक्झिक्यूट धिस ब्लॉक ऑफ स्टेटमेंट. अकॉर्डिंग टू दिस वे यू आर रिप्रेझेंटिंग इफ एल्स स्टेटमेंट विथ द हेल्प ऑफ फ्लो चार्ट. नाऊ वी सी the example of multiple nested if else statement for checking the multiple condition. Here we are taking the multiple condition like greatest number between three number. तीन number मध्ये greatest number find out करण्याचा जो program आहे तो आपण इथे बघणार आहोत by using nested if else statement. आता जर आपण input घेतो like 9, 11 and 5, जर आपण सिंपल इफ एल्स यूज केला तर फक्त 9 हा 11 सोबत कम्पेअर केला जाईल आणि 11 हा ग्रेटर इथे होईल. बट अगेन थर्ड जो नंबर आहे तो 50 असता तर इथे आन्सर शुड बी रॉंग, बिकॉज 11 पण ग्रेटेस्ट नंबर 15 होता. ओके ओके, 50 होता. दॅट्स वाय युअर प्रोग्राम विल बी नॉट गिवन द सॅटिस्फाईड रिझल्ट बाय युझिंग इफ एल्स स्टेटमेंट. सो मल्टिपल कंडिशन चेक करण्यासाठी आपण नेस्टेड इफ एल्सचा यूज करतो. मीन्स 9 विल बी चेक्ड विथ 11 ऑल्सो अँड अगेन 9 विल बी चेक्ड विथ 15 ऑल्सो. सो अकॉर्डिंग टू दिस वे वी डू द प्रोग्राम. फर्स्ट तीन नंबरचं इनपुट आहे, सो थ्री व्हेरिएबल डिक्लेअर करणं गरजेचं आहे. आफ्टर दॅट टेकिंग द व्हॅल्यू ऑफ दिस थ्री व्हेरिएबल बाय युझिंग स्कॅनएफ फंक्शन. नाव फर्स्ट चेक इफ ए इज ग्रेटर दॅन बी. ए हा बीपेक्षा मोठा आहे का? असेल तर डिस्प्ले द मेसेज व्हॉट ए शुड बी ग्रेटर दॅन सी एल्स. ओके, आता ए हा बीपेक्षा मोठा असेल बट ए हा सीपेक्षा मोठा असणं पण गरजेचं असेल तरच तो ग्रेटेस्ट नंबर होईल. सो अगेन इन टू दॅट इफ स्टेटमेंट चेक आउट इफ ए इज ग्रेटर दॅन सी. मीन्स हियर मल्टिपल कंडिशन विल बी चेक. ए बीपेक्षा मोठा असेल तर अगेन चेक करा ए सीपेक्षा मोठा आहे का. इफ बोथ आर ग्रेटर देन ए विल बी ग्रेटर, अदरवाइज एल्स ए हा मोठा नसणार आहे. डायरेक्टली कोण मोठा असेल? सी मोठा असेल. आता हे झालं इनर लूप एक्झिक्यूट, इनर इफ एल्स स्टेटमेंट कम्प्लीट झाले. आता हा जो मेन इफ होता तो जर फॉल्स असेल, मीन्स ए बीपेक्षा मोठा नसेल, मीन्स बट ऑब्वियस कोणता मोठा असेल? बी. सो एल्स पार्ट विल बी एक्झिक्युटेड फॉर बी. आता बी चेक करायचं आहे, बी ए पेक्षा मोठा आहे बट बी सी पेक्षा पण मोठा आहे का ते चेक करण्यासाठी अगेन एल्स पार्टमध्ये कंडिशन टाकली. इफ बी इज ग्रेटर दॅन सी, प्रिंट एफ बी इज ग्रेटर, अदरवाइज एल्स सी इज ग्रेटर. अकॉर्डिंग टू दिस वे यू आर चेकिंग द मल्टिपल कंडिशन विथ द हेल्प ऑफ नेस्टेड इफ एल्स स्टेटमेंट. ओके, सो इफ यू आर टेकिंग द इनपुट 9, 11 and 5, सो फर्स्ट नंबर ए विल बी स्टोर्ड इन value 9, B will be stored value 11 and C will be stored value 5. Okay, so first check out A is greater than B. A 9 will be greater than 11. No, this condition is not true, so this block will not be executed. It directly go towards this block. Okay, else part madhe jail. Again check kare. Ata pahilya condition mule lakshat aale ki A mota nahi hai, means B mota hai, means ite B ग्रेटर आहे 11
ती व्हॅल्यू आपल्याकडे स्कॅन होऊन गेली. अगेन चेकआउट केलं, बी ग्रेटर दॅन सी आहे का, 11 सीपेक्षा मोठा आहे का, 5 पेक्षा मोठा आहे का, नो. सो हिअर दिस इफ इज नॉट ट्रू, ओके, सॉरी दिस इफ इज ट्रू, सो आउटपुट विल बी प्रिंटेड लाईक बी इज ग्रेटर, सो दिस एल्स इज नॉट एक्झिक्युटेड. अँड अकॉर्डिंग टू दिस वे यू कॅन चेक विच इज द ग्रेटेस्ट नंबर अमॉंग द गिवन नंबर, ओके, by using nested if else statement. Now the next type of if statement is else if ladder. Ladder, the name itself indicates, it gives the syntax or the structure like ladder. Apan just ladder means shidi, steps, one by one step wise, jithe apan multiple condition check karto tya type cha statements la else if ladder statement asa mhatla jata. When a series of decision are involved, we have to use more than one if-else statement called as multiple ifs. Multiple if-else statements are much faster than a series of if-else statements. If-else statement ne multiple statement execute karnyapeksha else if ladder ne tya patkan execute hota kiwa fast execution hota. For that purpose we are using else if ladder. So general syntax of else if ladder is, first check the condition by using if statement. If it is not true, go to the else, but again in the else having if condition. Again this if having else, but again this condition is not satisfied, again write down the if condition with the help of else. But here consider, means here one point is clearly understand, like always if having else part, pratyek if la else asna garjeche aahe. If it is not written over here, it gives an error message, means pratyek pahiri hi if else if else if else asha paddhatine lihnyachi garaj aahe, that is called as else if ladder. This is the flowchart of if else else if ladder. First we check the condition, okay. If it is true, then go to this part. If it is false, again check the condition, okay. Again check this condition, if it is true, execute this statement. If it is false, again check the condition. According to this way, false jo kai part ahe, it having the multiple conditions for executing your program successfully. Now here see the example of else if ladder, that is finding out the root of the quadratic equation. Quadratic equation cha root find out karnyacha program apan else if ladder madhe baghuya. Quadratic equation sarvanna maahiti aahe, math madhe baghitle x square plus bx plus c equals to 0. So according to this formula you have the input of a, b and c value. ए बी आणि सी व्हॅल्यूचं इनपुट आपल्याला घ्यायचं आहे अँड देन रूट्स फाइंड आउट करायचे. सो दॅट्स वाय रूटसाठी दोन व्हेरिएबल डिक्लेअर केले. अशा पद्धतीने आपण व्हेरिएबल डिक्लेरेशन करून घेतलं. आफ्टर दॅट वी आर टेकिंग द इनपुट ए बी सी कोइफिशियंट्स व्हॅल्यू अँड देन अप्लाइंग दिस फॉर्म्युला लाईक डी इक्वल्स टू बी इन टू बी मायनस 4ac. दॅट इज द फॉर्म्युला ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac, ओके. क्वाड्रेटिक इक्वेशनमध्ये आपण अकॉर्डिंग टू दिस वे रूट्स फाइंड आउट करण्यासाठी हेल्पफुल असतात. सो ह्या फॉर्म्युलाचा यूज करून आपण आउटपुट डीमध्ये स्टोअर केलं. नाव वी चेक इफ डी इक्वल्स टू 0, जर डीची व्हॅल्यू 0 असेल तर आर वन रूट कॅल्क्युलेट करायचं आहे. आर वन रूट कॅल्क्युलेट करण्यासाठी फॉर्म्युला होता मायनस बी अपॉन 2a. सो use this formula here according to this way and result will be stored in R1. Otherwise else 0 nasel ta greater than 0 asel, teen condition madhe apan root check karto. Ek ta quadratic equation madhe ji ha formula ne calculate zaleli value hai ti ek ta 0 asel kiwa greater than 0 asel kiwa less than 0 asel, ya teen way ni apan roots find out karto. First condition check keli apan if d equals to 0, अदरवाईज एल्स, पण एल्स लगेच नाही येणार, अगेन हॅविंग सेकंड कंडिशन. दॅट्स वाय हिअर एल्स पार्ट अगेन हॅविंग इफ कंडिशन स्टेटमेंट, दॅट इज इफ डी इज ग्रेटर दॅन 0.
जर डी 0 पेक्षा मोठा असेल तर अगेन यूज द फॉर्मुला फॉर कॅल्क्युलेटिंग द रूट. हियर वी आर कॅल्क्युलेटिंग 2 root R1 and R2 अँड आफ्टर दॅट डी 0 पण नाही आहे, ग्रेटर दॅन 0 नाही आहे, मीन्स बट ऑब्विस इट इज लेस दॅन 0. सो लेस दॅन 0 साठी जो काही फॉर्मुला आपण यूज करतो इन द मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन, यूज दॅट फॉर्मुला फॉर कॅल्क्युलेटिंग द रूट्स अँड प्रिंट द व्हॅल्यू ऑफ दॅट पर्टिक्युलर रूट्स अकॉर्डिंग टू दिस वे. दॅट इज द प्रोग्राम टू शो हाऊ वी यूज इफ एल्स लॅडर इन द सी प्रोग्रामिंग. ओके, गॉट इट? सो हियर वी कम्प्लिटेड अवर ब्रँचिंग स्टेटमेंट ऑर कंडिशनल स्टेटमेंट ऑर इट इज ऑल्सो नोन ॲज कंट्रोल स्टेटमेंट फर्स्ट टाईप, दॅट इज इफ स्टेटमेंट. इफ हॅविंग मल्टिपल टाईप, दॅट इज इफ स्टेटमेंट, इफ एल्स स्टेटमेंट, नेस्टेड इफ एल्स स्टेटमेंट अँड एल्स इफ लॅडर. ओके, थँक्यू.